भूषण भनत दिल्ली पति दिल धाक धाक सुनी सुनी धाक शिवराज मरदाने की। महाकवी भूषणांनी रचलेला हा छंद 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर मासाहेब जिजाऊ यांच्या पोटी जन्मलेल्या त्या रौद्ररूपी बाळाच्या भविष्यातील पराक्रमाची साक्ष देतो। 5 पातशाह्या आणि मोघल साम्राज्य गाडून हिंदवी स्वराज्य उभारणारे रयतेचे राजे महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराजांची आज जयंती। शिवरायांना बालपणी जिजाऊ साहेबांकडून शस्त्र शास्त्र ज्ञान तत्व संघटन कौशल्य नेतृत्व आणि मुत्सद्दीपणाचे बाळकडू लाभले। वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्याची भावना जागृत झाली आणि रायरेश्वरी आपल्या 12 मावळातील सवंगड्यांसह शिवरायांनी शपथ घेतली। सर्वप्रथम तोरणा किल्ला जिंकून त्यांनी स्वराज्याचे तोरण बांधले। यानंतर त्यांचा खऱ्या अर्थाने संघर्षाचा काळ सुरू झाला। शहाजी राजांची सुटका, मोऱ्यांचे उच्चाटन, अफजल खानाचा पराभव, शाहिस्ते खानाची बोटे छाटणे, स्वतःची पन्हाळ्याहून सुटका, विशालगडावरचा चकवा, सुरतेची लूट, आग्र्याहून सुटका, मोगल साम्राज्यातून सही सलामत परतीचा प्रवास, या सर्व रोमांचकारक गोष्टी त्यांच्या आयुष्यात घडत गेल्या। या सगळ्यातून शिवरायांचे धैर्यवान व्यक्तिमत्व आपल्याला दिसून येते। औरंगजेबासारख्या बलाढ्य शत्रूचा आपल्या चाणक्ष बुद्धीने पराभव करत त्यांनी स्वराज्याचा भगवा ध्वज दख्खनमध्ये फडकावला। त्यांच्या गनिमी कावाजा युद्धतंत्राचा वापर आजही जगभरातील अनेक देश करतात। छत्रपती शिवाजी महाराजांचे संरक्षण व विकास धोरण आजच्या राज्यकर्त्यांना दिशा देणारे आहे। छत्रपती शिवाजी महाराजांची आज्ञापत्रे आजही दखल घेण्याजोगे आहेत। शिवकाळात अनेकदा दुष्काळ पडला, सिंचनाचे प्रमाण कमी होते, उद्योग व्यवसाय मर्यादित होते, मात्र तरीही शेतकऱ्यांनी कधीही आत्महत्या केली नाही। शिवरायांनी स्वराज्य स्थापनेच्या रणसंग्रामात शेतकऱ्यांनी जाणीवपूर्वक काळजी घेतली। छत्रपती शिवाजी महाराजांचा दंडक होता की स्वराज्यातील आणि परराज्यातील स्त्रियांचा आदर केलाच पाहिजे। शिवाजी महाराजांनी स्वराज्यातील आणि शत्रूंच्या स्त्रियांना देखील सदैव मानाने वागविले। स्त्रियांसोबत अत्याचार करणाऱ्या आपल्या स्वकीयांना त्यांनी अनेकदा कठोर शिक्षा ठोठावली होती। छत्रपती शिवाजी राजे हे हिंदू धर्मरक्षक होते। त्यांना आपल्या हिंदू धर्माचा सार्थ अभिमान होता, मात्र त्यांनी परधर्माचाही आदर केला। 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार समाजाला संघटित करून शिवरायांनी रयतेचं राज्य उभारलं। त्यांच्या सैन्यातील अनेक मराठा योद्ध्यांनी स्वराज्य स्थापनेसाठी पराक्रम गाजवून बलिदान दिले आणि ते इतिहासात अजरामर झाले। शिवरायांनी सर्व धर्मांना समान लेखले, परंतु त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आढळते, ती म्हणजे रयतेची काळजी। रयतेला लेकराप्रमाणे मानणारा हा राजा केवळ महान युगपुरुष नव्हता, तर मानवतेचे उत्कट तत्वज्ञान सांगणारा वंदनीय थोर पुरुष होता। मराठ्यांचे स्वतंत्र सार्वभौम राज्य स्थापन करून छत्रपती शिवाजी महाराजांनी मध्ययुगीन भारताच्या इतिहासात नवे पर्व सुरू केले। या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही, महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे। हिंदवी स्वराज्य स्थापन करून रयतेच राज्य निर्माण करणाऱ्या या महान राजाला जयंती निमित्त त्रिवार मानाचा मुजरा।